हॅलो स्टुडंट्स, तर आज आपण निगेटिव्ह वेक्टर म्हणजे काय हे समजून घेणार आहोत. निगेटिव्ह वेक्टरलाच आपण अपोजिट वेक्टर असं पण म्हणतो. इथे नावावरूनच आपल्याला समजतंय की निगेटिव्ह वेक्टर म्हणजे काय असेल किंवा अपोजिट वेक्टर म्हणजे काय असेल. अपोजिट म्हणजे काय? अपोजिट म्हणजे विरुद्ध. आता ह्या डायग्रॅममध्ये जे दोन वेक्टर्स दाखवलेले आहेत ते एकमेकांचे अपोजिट आहेत का? आहेत. का आहेत? कारण की ते अपोजिट डायरेक्शनला ॲक्ट होत आहेत, म्हणून ते अपोजिट वेक्टर आहेत असं आपण म्हणू शकतो, किंवा निगेटिव्ह वेक्टर्स आहेत असं आपण म्हणू शकतो. आता या डायग्रॅममध्ये दाखवलेले दोन वेक्टर्स हे अपोजिट वेक्टर्स आपण म्हणू शकतो का? नाही म्हणू शकत, कारण हे दोन वेक्टर्स हे सेम डायरेक्शनला ॲक्ट होत आहेत. म्हणजे हे दोन्ही वेक्टर्स हे ईच डायरेक्शनला ॲक्ट होत आहेत. त्याच्यामुळं आपण ह्या दोन्ही वेक्टर्सला अपोजिट वेक्टर्स म्हणू शकत नाही. आता ह्या डायग्रॅममध्ये दाखवलेले वेक्टर्स हे आपण अपोजिट वेक्टर्स म्हणू शकतो का? हेही वेक्टर्स हे अपोजिट वेक्टर्स किंवा निगेटिव्ह वेक्टर्स नाही आहेत. का नाही आहेत? कारण की यातला एक वेक्टर हा ईस्ट डायरेक्शनला ॲक्ट होतो आहे आणि दुसरा वेक्टर हा साऊथ डायरेक्शनला ॲक्ट होतो आहे. ओके, दोन वेक्टर्स हे आपण अपोजिट वेक्टर्स किंवा निगेटिव्ह वेक्टर्स केव्हा म्हणू शकतो? जेव्हा त्यातला एक वेक्टर हा ईस्ट डायरेक्शनला असेल तर दुसरा वेक्टर हा वेस्ट डायरेक्शनला पाहिजे, किंवा एक वेक्टर हा नॉर्थ डायरेक्शनला असेल तर दुसरा वेक्टर हा साऊथ डायरेक्शनला पाहिजे, किंवा एक वेक्टर हा नॉर्थ ईस्ट डायरेक्शनला असेल तर त्याचा अपोजिट वेक्टर हा साऊथ वेस्ट डायरेक्शनला पाहिजे. आता या सगळ्या एक्झाम्पल्सवरून आपण अपोजिट वेक्टरची काय डेफिनेशन सांगू शकतो? तर टू वेक्टर्स आर सेड टू बी निगेटिव्ह वेक्टर्स ऑर अपोजिट वेक्टर्स इफ दे हॅव अपोजिट डायरेक्शन अँड इक्वल मॅग्निट्यूड. म्हणजे दोन वेक्टर्स अपोजिट वेक्टर्स किंवा निगेटिव्ह वेक्टर्स केव्हा म्हणू शकतो आपण? जेव्हा त्यांची डायरेक्शन ही अपोजिट असेल आणि मॅग्निट्यूड ही इक्वल असेल. आता ही डेफिनेशन समजून घेण्यासाठी आपण एक एक्झाम्पल पाहूया. समजा या बॉक्सवर मी दोन्ही बाजूनी सेम फोर्स लावतोय, म्हणजे मी या बॉक्सला ईस्ट डायरेक्शननं ओढतोय आणि वेस्ट डायरेक्शननं ओढतोय इक्वल फोर्सेसनं. इथं मी कन्सिडर करतो की ह्या बॉक्सला मी 15 न्यूटन फोर्सनं मी ईस्ट डायरेक्शनला ओढतोय. तो जो काय फोर्स असेल तो फोर्स मी कन्सिडर करतो, तो फोर्स आहे F1. हा F1 किती असणार आहे इथं? तर तो असणार आहे 15 न्यूटन टुवर्ड्स ईस्ट. दुसरा फोर्स जो मी लावतोय तो मी वेस्ट डायरेक्शनला लावतोय आणि तो फोर्स मी कन्सिडर करतो F2. तो असणार आहे 15 न्यूटन्स टुवर्ड्स वेस्ट. इथं F1 बार आणि F2 बार हे दोन्ही अपोजिट डायरेक्शनला ॲक्ट होत आहेत. F1 हा ईस्ट डायरेक्शनला ॲक्ट होतोय, F2 हा वेस्ट डायरेक्शनला ॲक्ट होतोय. म्हणजे त्यांची डायरेक्शन ही अपोजिट आहे, पण त्यांची मॅग्निट्यूड ही सेम आहे. दोघांची मॅग्निट्यूड 15 न्यूटन आहे. आता हे आपण मॅथमॅटिकली कसं एक्सप्रेस करू शकतो की बाबा दोघांचीही मॅग्निट्यूड म्हणजे F1 वेक्टरची आणि F2 वेक्टरची मॅग्निट्यूड ही सेम आहे. हे मॅथमॅटिकली कसं लिहिणार आपण? तर हे या पद्धतीनं लिहू शकतो, म्हणजे मॉड F1 बार इज इक्वल टू मॉड F2 बार. आता ह्या दोन्ही वेक्टरची मॅग्निट्यूड सेम आहे आणि डायरेक्शन अपोजिट आहे, त्यामुळं या दोन्ही वेक्टर्सला आपण निगेटिव्ह वेक्टर्स किंवा अपोजिट वेक्टर्स म्हणू शकतो. आता हे दोन्ही वेक्टर्स अपोजिट वेक्टर्स आहेत किंवा निगेटिव्ह वेक्टर्स आहेत, हे आपण मॅथमॅटिकली कसं एक्सप्रेस करू शकतो? तर हे या पद्धतीने एक्सप्रेस करू शकतो, म्हणजे F1 बार इज इक्वल टू मायनस ऑफ F2 बार. इथे जो निगेटिव्ह साईन आहे तो निगेटिव्ह साईन इंडिकेट करतोय की दोन्ही फोर्सेसची जी डायरेक्शन आहे ती डायरेक्शन ही अपोजिट आहे. या एक्झाम्पलमध्ये आपल्याला अजून एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की या फोर्सेसमुळे ह्या बॉक्सवर काय इफेक्ट होतोय? तर या फोर्सेसचा ह्या बॉक्सवर काही इफेक्ट होत नाही. का नाही होत या फोर्सेसचा ह्या बॉक्सवर इफेक्ट? कारण की हे दोन्ही फोर्सेस हे इक्वल आणि अपोजिट आहेत. त्याच्यामुळे या फोर्सेसचा जो इफेक्ट असणार आहे ह्या बॉक्सवर तो इफेक्ट असणार आहे 0 किंवा तो नल इफेक्ट असणार आहे. आता हे आपण मॅथमॅटिकली कसं एक्सप्रेस करू शकतो? तर हे या पद्धतीनं आपण एक्सप्रेस करू शकतो की F1 बार प्लस इन ब्रॅकेट मायनस F2 बार इज इक्वल टू 0. इथं F1 बार आणि F2 बार हे दोन वेक्टर्स आपल्याला माहीत आहेत की ते दोन वेक्टर्स हे निगेटिव्ह वेक्टर्स आहेत. आणि हा जो 0 बार आहे, हा 0 बार ह्याला म्हणतात नल वेक्टर. नल वेक्टर म्हणजे असा वेक्टर असतो की ज्याची मॅग्निट्यूड ही 0 असते. आता ह्या सगळ्या याच्यावरून आपण असंही म्हणू शकतो इथं की सम ऑफ वेक्टर and its negative vector or opposite vector is null vector. म्हणजे ज्या वेळेस वेक्टर आणि त्याचा निगेटिव्ह वेक्टर किंवा अपोजिट वेक्टर एखाद्या ऑब्जेक्टवर ॲक्ट होतात
त्यावेळेस त्यांचा जो रिझल्ट असतो तो रिझल्ट असतो 0 किंवा तो रिझल्ट नल वेक्टर असतो. अजून एक एक्झाम्पल पाहूयात निगेटिव्ह वेक्टर समजण्यासाठी. काय आहे एक्झाम्पल? तर एक्झाम्पल दिले विच ऑफ द फॉलोइंग पेअर ऑफ वेक्टर्स आर निगेटिव्ह वेक्टर्स. आता इथं 4 वेक्टर्स दिलेले आहेत. ए बार दिलेला आहे, बी बार दिलेला आहे, सी बार आणि डी बार. आणि ह्या 4 ऑप्शन्सपैकी आपल्याला ओळखायचं आहे की बाबांनो ह्यातली कुठली पेअर ही निगेटिव्ह वेक्टरची पेअर आहे. तर पहिला ऑप्शन जो काय आहे वेक्टर ए बार आणि बी बार. आपल्याला चेक करायचं आहे की वेक्टर ए बार आणि बी बार हे निगेटिव्ह वेक्टर्स आहेत का. ए बार आणि बी बार वेक्टर्स यांची डायरेक्शन ही अपोजिट आहे. आता त्याचबरोबर ह्या दोन्हीही वेक्टर्सची जी मॅग्नेट्यूड आहे ती मॅग्नेट्यूड्स पण सेम आहे, म्हणजे ह्या ॲरोची लेंथ पण सेम आहे. त्याच्यामुळे हे 2 वेक्टर्स हे निगेटिव्ह वेक्टर्स असणार आहेत. नेक्स्ट ऑप्शन काय दिलेलं आहे बी बार अँड सी बार. आता इथं या डायग्राममध्ये जर बघितलं तर बी बार आणि सी बार वेक्टरची डायरेक्शन ही अपोजिट आहे. बी बार आहे वेस्ट डायरेक्शनला, सी बार आहे ईस्ट डायरेक्शनला. दोघांची डायरेक्शन अपोजिट आहे. त्याचबरोबर त्यांची मॅग्निट्यूड पण सेम आहे. त्याच्यामुळे हे 2 वेक्टर्स हे निगेटिव्ह वेक्टर्स आहेत किंवा अपोजिट वेक्टर्स आहेत. नेक्स्ट ऑप्शन थर्ड ऑप्शन दिलेला आहे तो आहे सी बार अँड ए बार. आता जर इथं बघितलं सी बार अँड ए बार तर ह्या दोन्ही वेक्टर्सची डायरेक्शन ही सेम आहे. दोन्ही वेक्टर्स हे ईस्ट डायरेक्शनला ॲक्ट होतात. त्याच्यामुळं हे दोन्ही वेक्टर्स हे अपोजिट वेक्टर्स नाही आहेत किंवा निगेटिव्ह वेक्टर्स नाही आहेत. आणि लास्ट ऑप्शन आहे बी बार अँड डी बार. आता बी बार आणि डी बार यांची डायरेक्शन या दोन्ही वेक्टरची डायरेक्शन ही अपोजिट डायरेक्शन आहे आणि त्यांची मॅग्निट्यूड ही इक्वल आहे. त्याच्यामुळे हे 2 वेक्टर्स आपण अपोजिट वेक्टर्स किंवा निगेटिव्ह वेक्टर्स आहेत असं म्हणू शकतो. म्हणजे ह्या 4 ऑप्शनपैकी हे 3 ऑप्शन्स निगेटिव्ह वेक्टर रिप्रेझेंट करत आहेत आणि ऑप्शन 3 मधले जे वेक्टर्स आहेत ते वेक्टर्स निगेटिव्ह वेक्टर्स रिप्रेझेंट करत नाहीत. तर मी अशी अपेक्षा करतो की तुम्हाला निगेटिव्ह वेक्टर म्हणजे काय हे समजलं असेल. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील किंवा तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.